नमस्कार, मी डॉक्टर गौरी बाचल. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. होमिओपॅथिकमध्ये एक कफ सिरप येत असते ज्याचं नाव आहे स्टोबल. हे कफ सिरप तुम्ही कोरड्या खोकल्यामध्ये म्हणजे ड्राय कफमध्ये व वेट कफ म्हणजे ज्यामध्ये बडका बाहेर पडतो, कफ बाहेर पडतो अशामध्ये सुद्धा तुम्ही हे औषध घेऊ शकता. आज मी तुम्हाला याची संपूर्ण माहिती देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जेव्हा तुमचा घसा खवखवत असतो, कोणताही म्युकस बाहेर पडत नाही, बडका बाहेर पडत नाही, तेव्हा त्यास ड्राय कफ असं म्हणलं जातं. ओला खोकला म्हणजे वेट कफ यामध्ये कफ बाहेर पडत असतो, म्युकस बाहेर पडत असतो. त्यास जर पांढरा रंग असेल तर हे सर्दीमध्ये होत असते. जर त्यास येलो किंवा ग्रीन कलर असेल तर त्यास इन्फेक्शन झालेलं आहे व त्यामध्ये जर ब्राऊन किंवा ब्लड त्यात मिक्स होत असेल तर त्याचा रंग लाल होत असतो. असा कफचे हे रंग वेगवेगळे आहेत. याचे कारणं पण अनेक आहेत. कधी व्हायरलमुळे, कधी बॅक्टेरियामुळे, काही पेशंटमध्ये दमामुळे सुद्धा त्यांना खोकला हा होत असतो. स्मोकर्स कफ म्हणजे ज्यामध्ये सिगारेटचं सेवन केल्यामुळे त्या व्यक्तीला खोकला येत असतो. अशा सर्वांसाठी हे होमिओपॅथिक कफ सिरप स्टोबल हे अतिशय लाभदायक आहे. तसेच ज्यांना लॅरेंजायटिस वारंवार होत असते म्हणजे स्वरयंत्रावर इन्फेक्शन होत असते, इन्फ्लमेशन होत असते, आवाज हा घोगरा होत असतो, त्यांना टिकलिंग कफ असतो म्हणजे बोलताना त्यांना घशामध्ये इरिटेशन होते व खोकला येत असतो. तसेच ज्यांना ट्रॅकियाला वारंवार इन्फेक्शन होते किंवा ब्रॉन्कायटिस ज्या आपल्या श्वसनवाहिन्या आहेत यांना सूज येते, त्यामुळे जेव्हा खोकला येतो, अशा सर्व प्रकारच्या खोकल्यावर हे होमिओपॅथिक कफ सिरप स्टोबल हे अतिशय उत्तम आहे. तुम्ही हे निश्चितच तुमच्या घरी आणून ठेवू शकता. यामध्ये अनेक औषधंही घातलेली आहेत. यामध्ये पल्सेटिला आहे, तसेच ब्लाटा ओरिएंटलिस आहे, स्पिक्टा आहे, ड्रॉसेरा, पायपर, जिंजिबर, पॉलिजेला बरीच औषधं आहेत की जी कोणत्याही प्रकारचा खोकला कमी करण्यासाठी मदत करत असतात. लहानांसाठी याचा डोस हा निम्मा आहे. म्हणजे मोठ्यांसाठी आपल्याला 5 ml घ्यायचं आहे, लहानांसाठी 2.5 ml घ्यायचं आहे. हे औषध घेण्याची एक पद्धत आहे. म्हणजे जे इतर कफ सिरप तुम्ही डायरेक्टली घेत असता तसं हे औषध घ्यायचं नाही. हे तुम्हाला अर्धा कप कोमट पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 5 ml औषध हे घालायचं आहे व जेवण करण्यापूर्वी अर्धा तास तुम्हाला हे अगोदर घ्यायचं आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ 5-5 ml तुम्हाला हे मोठ्यांसाठी हे औषध असं आहे. लहानांसाठी 2.5 ml, त्यांनासुद्धा अर्धा कप कोमट पाण्यामध्येच हे औषध द्यायचं आहे. हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला झोप येत नाही. यामध्ये कोणतेही नार्कोटिक्स नाही आहेत, कोडेन नाही आहे की ज्याच्यामुळं झोप येत असते. जे अदर जे कफ सिरप असतात ते घेतल्यानंतर आपल्याला झोप येत असते, पण हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला अजिबात झोप येणार नाही व जो खोकला आहे तो कमी होण्यास लगेच चालू होईल. त्यामुळे आजच तुम्ही हे होमिओपॅथिक कफ सिरप स्टोबल हे तुमच्या घरी आणून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टोबल या होमिओपॅथिक औषधाची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. हे औषध तुम्हाला कोणत्याही होमिओपॅथिक शॉपमध्ये मिळू शकते. हे तुम्हाला 100 ml मध्ये येते, तसेच 115 ml मध्ये व 180 ml मध्ये येते. यातलं तुम्ही कोणतंही आणून घरी ठेवू शकता व तुम्हाला जर सर्दी, खोकला, ताप अशी जरी लक्षणं असतील त्यामध्ये सुद्धा खोकल्यासाठी व ज्यांना नुकतीच सुरुवात झाली आहे सर्दीची अशांसाठी सुद्धा हे औषध अतिशय चांगलं आहे. तुमची जी थोड्या प्रमाणात जी सर्दी आहे ती लगेचच कमी होईल व कोणत्याही प्रकारचा जो खोकला आहे तोही या औषधाने लगेचच कमी होईल. मी माझ्या चॅनलच्या थ्रू अनेक आजारांची माहिती, तसेच औषधांची माहिती, आरोग्यदायक टिप्स, आहारातील घटकांची माहिती देत असते. जर तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन. थँक्यू.